धन्यवाद. मला इथे बोलवल्याबद्दल मला खूप खूप मजा आली तुमच्याबरोबर. इथे काही लोकांना मला सत्कार करणं ते खरंच मला त्यांचं काम एवढं कौतुकास्पद आहे आणि माझ्या हस्ते त्याचा सत्कार झाला हे माझं भाग्य समजतो मी. आणि खरंच इकडच्या आमदारांना म्हणजे आमच्या जी विनायक आरोळकर यांना मी मोर पावर टू असंच काम त्यांनी करत राहावं आणि माझ्या गावाचं नाव पुढे असावं मनोमन इच्छा व्यक्त करतो. आणि धन्यवाद. मला इथे तुम्ही एवढा मान दिल्याबद्दल धन्यवाद. एक व्यक्ती नक्की म्हणजे मी जे मांजरात रेग्युलर येतो तेव्हा जी बोलवली होतं इथे ते आहे दर वेळेला तिथे पोस्टर असतं आणि तिकडे तुमचे लोकप्रिय आमदार जी विनायक आरोळकर यांचं पोस्टर दर वेळेला असतं. काही ना काहीतरी उपक्रम राबवत असते आणि मला पण जेव्हा कुतूहल होतं की कारण मी गोव्यात सगळीकडेच फिरतो पण एक हे व्यक्तिमत्व मला काय ना काहीतरी वेगवेगळं काम करताना दिसतं. एकतर काम करणारा आमदार म्हटल्यावर मला जरा खूप आनंद वाटतो आणि तुम्हाला तुमचं इतकं चांगलं नशीब आहे की असे आमदार लाभले तुम्हाला जे तुमच्यासाठी कायम केलेलं. हे माझं गाव आहे त्यामुळे मला जास्त कौतुक होत येतं. मी आपला विचार केला इथे ज्येष्ठ नागरिकांचं एक संमेलन आहे म्हणजे एक 100-200 लोक असतील पण हे ह्या माणसाचं काम दाखवत आहे की एवढी लोक इथे हजर येतात. आणि मी ज्येष्ठ नागरिक झालो त्यामुळे मी ज्येष्ठ नागरिक म्हणून नाही मी श्रेष्ठ नागरिक म्हणून पण आपला एक्सपिरियन्स जास्त आहे लोकांपेक्षा. आणि मी एक पिक्चर केलेला गेल्या वर्षी जुनं फर्निचर होता किती लोकांनी पाहिलं पाहिलं नसेल पाहिला तर तो एक अमेझॉनवर आहे बघा. त्या सिनेमात मी ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या मांडलेल्या म्हणजे आणि आता काय झालंय की आता एक परवा एक बातमी वाचली अल पचिनो 87 वर्षाचा बाप होणार आहे. त्यामुळे कोणी आपल्याला नावं ठेवून नाही घ्यायचं 87 वर्षी बाप होते त्यामुळे आपल्यात ताकद आहे अजून 87 वर्षाचा अल पचिनो नाव त्यांना 29 वर्षाची त्याची बायको आहे आत्ता 2 महिन्यात बाप होणार आहे. तर आज इथे मांजरेकर मॅडमनी सगळं सांगितलं काय काय तुमच्या सोयी ह्या सगळ्या तुम्ही घ्याच. पण माझं काय म्हणणं असं की आमचा एक्सपिरियन्स जुन्यातून नाही आहे तुम्ही घ्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला रिटायर करू आमचं वय 65 झालं असेल तरी आम्हाला खूप काही गोष्टी कराव्याशा वाटतात. माझं आमदार साहेबांना एक विनंती आहे त्यांनी इथे प्रत्येक गावात एक छोटा क्लब बांधला जिथे संध्याकाळी सगळे जमतील छान एखादा ड्रिंक घेतील मजा करतील म्युझिक लावतील. आणि हे वय खऱ्या अर्थाने एन्जॉय करण्यासारखं आयुष्यात जबाबदाऱ्या संपल्या त्यामुळे हे सगळे बसले एकत्र भेटायचे ठिकाण कारण मी त्या सिनेमात पण तेच सांगितलंय एक अशी जागा पाहिजे जिथे रोज हे संध्याकाळी भेटतील मित्रांना गप्पा मारतील धमाल करतील गॉसिप करतील आणि डान्स करतील पण कंपल्सरी इकडे बाहेर पाहिजे. नको जर नको त्यांना आपण लस्सी ठेवू त्यांना हवं ते बाहेर एका ठिकाणी बाहेर ठेवू एका ठिकाणी लस्सी दूध तसंच फिश असं काहीतरी पौष्टिक गोष्टी ठेवली. पण खरंच मला खूप आनंद झाला इथे लहान मुलांसाठी कार्यक्रम करतात युथ साठी करतात रेसेस बायकांचे कार्यक्रम दरवेळी फक्त पोस्टरवर काय ना काहीतरी कार्यक्रम असतो. तर अशा प्रकारचा आमदार तुम्हाला मिळणं हे तुमचं खरं नशीब चांगलं आहे. जो आज म्हणतात की तुम्हाला आज
औषधासाठी कुठे जायला लागणार नाही, तुम्हाला कुठे हॉस्पिटलला जायचं, तुमचा काही ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेम नाही. कोण करतो आजच्या जगात? आजकालचे पॉलिटिशियन्स आहेत काही काम करणारे, पण काही लोक तर बस ते 5 वर्षाचं त्यांचं स्वप्न असतं की 5 वर्ष आमदार व्हावं आणि आपलं घर चांगलं छान बनवावं. पण ज्यावेळेला तुम्हाला जीत आरोग्य सारखे आमदार भेटतात ना, त्यावेळेला तुम्हाला खरंच म्हणजे मलाही हेवा वाटतो की आमच्या इथे मुंबईत का नाही असे आमचे. आणि आज मला बोलून मला खूप बरं वाटलं. सगळे एवढे सिनियर सिटीजन्स, आपण सिनियर सिटीजन्स म्हणतो, मी अजूनही त्यांना श्रेष्ठ नागरिक म्हणतो. कमिटी मेंबर्स, अध्यक्ष आणि सगळे तुम्ही ज्येष्ठ, माझे ज्येष्ठ म्हणजे तुमच्या आशीर्वादाशिवाय आज 3 वर्षाचे काम केला म्हणजे तुमच्या आशीर्वादाला, आणि तुमचा आशीर्वाद ना जाल्यार कांयच जावं शकना. सगळ्यात पयलीं हांव धन्यवाद म्हणटा आमचे मांद्रेकर सराचे की तेंच्यांनी हांगासर येयले, वेळ काडून तुमकां टायम दिलो. सर खूप खूप धन्यवाद, तुम्ही इकडे आलात. माझ्या भाषणावर तुमचं भाषण ऐकायला थांबले आहे. सो मी शॉर्ट मध्येच करतो. शॉर्ट खूप जाणांनी प्रश्न केला म्हाका की अरे ह्या मदीं कितें काय म्हणून एक करता बरें आहा, महिलांचो स्पोर्ट्स करता, भुरग्यां वांगडा आसता, युथा वांगडा आसता, मदींच हें आनी कितें जाणट्या कित्याक तुमी हें करता म्हणल्यार कितें म्हणून तुमी. आनी ताका खूब फावटी सांगलां आनी आयज तुमकांय सांगता ह्यो कित्याक विचार येयलो. गेली 2 वर्सां 1 वर्स आमदार जालो, पण आमदार जबाबदारी कितें ही शिकपाक टायम लागता नवीन असल्या कारणान. सो ती शिकल्या उपरांत इशू कितें आहा म्हणजे प्रत्येक गांवांत घराघरांत इशू कितें चलतात हें केन्ना कळटा जेन्ना तूं स्वता ऑन फील्ड म्हणजे सगळ्या ग्रावंडाचेर म्हणजे प्रत्येक गांवांनी वाड्याचेर गाड्यांचेर वचत बसतले तेन्नाच कळटा. काही चायच्या गाड्याचेर आमच्या हांगासर बसलेले खूब जाण आसतात, हांवूय तेंच्या वांगडा खूब फावटी बसलां च्या पिवपाक. तेन्ना खुबशे विशय ते सांगतात आमचे पयशे येयना, आमकां जर चॅकअपाक वचोंक जाय तुयें जाल्यार आमकां गाडीच ना, वेगवेगळे वखदां ना, आनी कितें ना, गांवांत कितें इशू जाला, शेती विशयी कितें जाला. कित्याक हांगासर चडशे शेतकरीच आसतले, कित्याक पयलीं म्हणटा ते शेतीचेरूच पोट भरताले. सो तुमी म्हाका दिसता मॅक्झिमम सगळ्यांनी शेतीच करून हांगासर येयले आसतात. मागीर खंय तरी सेटल बऱ्या जाग्याचेर जाले आसतले तुमची फॅमिली बी, पूण शेती विशयी खुबशे तुमचे इश्यूज आसतले जे हांव आयकतालो. आनी प्रत्येक टायमार चिंततालो तुमच्या खातीर कितें करा. सो आमची टीम जेन्ना आमी पयले थोडे 1.5 वर्स जाले, 1.5 वर्स जाले आमी आमची टीम जी कोर टीम ऑफिस टीम जावं किंवा आमची टीम काम करता ते विचार करप चालू जालें. सो सगळी म्हाका ते मागीर आमच्या घरांतली बी सगळी म्हणजे सगळे घरांतली बी म्हाका म्हणटात मदींच सकाळीं उठटा आनी तूं आनी एक विचार हाडटा. कित्याक रातचो न्हिदतना म्हाका झॅम पडना, हांव घरा सांगता म्हाका झॅम पडना, म्हाका फक्त मांद्रे मतदारसंघात दिसता. आनी प्रत्येक टायमाचेर इवन घरातली माझी तेंकां विचारात ती म्हणटात हांव टायमूच दिना म्हणून. कित्याक प्रत्येक टायमार प्रत्येक घर जेन्ना इलेक्ट जालो आमदार जाल्यार प्रत्येक घर म्हणटा तें म्हाजें घर, प्रत्येक घरातले मेंबर आहा ती म्हाजी मेंबर, म्हाजी फॅमिली. सो प्रत्येक घरान कितें जर प्रॉब्लम इशू जाला डिफरंट तो हांवें फेस करप, हांवें तें सॉल्व करप, हें म्हाजी जबाबदारी आहा. तेका लागून म्हाका झॅम पडना. आनी तेका लागून तुमचो विशय येयल्या उपरांत हांवें चिंतलें अरे एका गाडयो जर चॅकअपाक वयतलो जाल्यार तुवें गाडी ना, आजुनूय वयतलो चॅकअपाक गाडी ना, बांबोळे जीएमसी वयतलो जाल्यार गाडी ना, मदीं वखदां ना, वखदां गव्हर्मेंट वखदां मेळटात पूण ते थोडे गव्हर्मेंट हॉस्पिटलांनी फार्मासीनी ती वखदां नासतात, ती भायली विकती घेवची पडटात. आनी कितें वेगवेगळे स्किम्स आसतले. अशें करून चिंतून म्हटलें एक डिसिजन घेवया. प्रत्येक गांवागांवांत आमचे लोक वयतले, आमी डिस्कशन करतले, एक टीम पयली फॉर्म करया. मागीर टीम करतना मांद्रेकर सर आहात आनी तेंचे सगळे सुभाष आहा, श्रीबाबा आहा, अजीत आहा, सगळे बबन आसा, नांवां घेतली सगळ्यांचीच घेवन गेल्यार टायम लागतलो. सो एक टीम तयार केली, ही सेंट्रल कमिटी टीम. आनी तुमी सांगा म्हणलें कितें. सो ते म्हणून आमी भोंवतात ते एक्सायटेड आनी बरें म्हणलें करा सुरवात करा. आनी करता करता म्हाका भायल्यान रिस्पॉन्स येयलो, खंयच्या भायल्यान मांद्रे मतदारसंघाच्या भायल्यान. अरे तूं करूं कितें सोदताय काय म्हणून सगळ्याच फाटीर सगळ्यांकूच म्हणटा तूं आतां ज्येश्ठ नागरिकांकूय म्हाका खूब फोन येयले, बरें सिरियसली सांगता तुमकां करूं कितें सोदता. हांवें म्हटल्यार तशें कांय ना. हांव म्हणजे भायर आवाज जेन्ना येयलो म्हणजे आमचे ज्येष्ठ नागरीक मांद्रे मतदारसंघाचे इतके एक्टीव जाल्ले, इतके एक्सायटेड जाले गेले 15-20 दिसां
वचत थंय हे कार्यक्रमाक वाट पळयताले केन्ना जाता काय म्हणून आनी ते आयकून खरें बरें दिसलें. भितर सरतात पयलो भितर सरलो तेन्ना भितर पळयल्या उपरांत काळीज तरी भरून येयलें म्हणजे अशें दोळ्यांत दुखां येयलें म्हणजे इतले आमचे सगळे ज्येश्ठ हांगासर येयल्यात आनी हांगासर एका उल्याच्या तुमी इन्विटेशनाचेर हांगासर येयल्यात म्हणजे हेचे वयल्यान कळटा तुमी वाट पळयताले केन्ना आमकां कोण तरी फुडें व्हरतलो आनी आमकां आमचे डिफिकल्टीज सॉल्व करतलो. ताका लागून सगळ्यांचे धन्यवाद. विशय मेन मुद्द्याचेर येता कित्याक लागून सोशल वेलफेअर डिपार्टमेंटान मिसेस मांद्रेकरान सांगलां तुमकां पूण सकयल दोन कावंटर पयलीं ते हांगा सकयल दोन कावंटर लायल्यात सोशल वेलफेअराचे. एक सिनियर सिटीजन्स कार्ड करपाचें एक कावंटर फॉर्मेलिटी सगळें हांगासर करून आयच्या दिसाक ती तेचेरी इन्शुरन्सूय दिला. दुसरे तुमचे पयशे येयना कित्याक येयना ते सुद्दां दुसरो कावंटर लावलेलो. प्रत्येक इश्यूज तुमचो कितें आहा तो तुमी सुशेगाद रिलॅक्स घाई गडबड करूं नाका. जेयल्या उपरांत तुमी सुशेगाद कावंटरार वचूंक शकता. आरामसे तुमी डिस्कस आमचो सगळो आमचो एंटायर स्टाफ तुमकां मदतूय करतलो. आतां सोशल वेलफेअर खूब तुमचे खातीर स्किमीज घेवन येता. सो